हॅलो फ्रेंड्स, मी मृणाल. वेलकम टू मृन्स कुकबुक. छान थंडी पडायला लागलेली आहे, तर आज आपण बनवणार आहोत पौष्टिक मिक्स डाळीची भजी. तर चला रेसिपी पाहूयात. मिक्स डाळींची भजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण 5 डाळी घेतलेल्या आहेत. उडीद डाळ, मूग डाळ, हरभरा डाळ ह्या तिन्ही इक्वल क्वांटिटीमध्ये, मसूर डाळ ह्या तिन्ही डाळच्या हाफ क्वांटिटीमध्ये, तूर डाळ मसूर डाळच्या हाफ क्वांटिटीमध्ये, अर्धा बारीक चिरलेला कांदा, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, आलं, लसणाच्या 4 पाकळ्या, धणे जिरे पूड, ओवा, मीठ आणि तेल तळण्यासाठी. नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात प्रथम आपण ह्या सगळ्या डाळी धुवून घेणार आहोत. ह्या डाळी आपल्याला 3 ते 4 तास भिजून घ्यायच्या आहेत. आपली डाळ 4 तास भिजलेली आहे. मी त्यातलं पाणी निथळून घेतलेलं आहे. छान सॉफ्ट झाली आहे डाळ. हे आपण मिक्सर मध्ये ग्राइंड करून घेऊया. मिरच्या, लसूण, आल्याचे तुकडे, थोडं मीठ हे आपण आधी ग्राइंड करून घेऊया थोडंसं, आणि त्याच्यामध्ये आपले डाळी ऍड करूया. ह्या डाळी मी मिक्सर मधनं ग्राइंड करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये धणे जिरे पूड ऍड करू, ओवा, कांदा, अजून थोडंसं मीठ ऍड करणार आहे. कमीत कमी पाण्यामध्ये डाळी ग्राइंड करून घ्यायच्या आहेत. मी ह्या डाळी थोडेसे जाडसर ग्राइंड करून घेतलेल्या आहेत. यांना आपण डीप फ्राय करून घेऊयात. एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आपण तेलामध्ये भजी सोडून घेऊया. आपली गरमागरम कुरकुरीत भजी रेडी आहे. याची प्लेटिंग करून घेऊयात आपण.